लंबा लंबा रोयला काय बोट आहे ते काय आहे ते. काय वाटलं काढलं तर काय नाही. कोणाला हात दुखला? हात दुखायची कुठे काढले लोक आहे जिकडून आता नाही आहे. हो, हेच केलं. मला वाटलं पुढं. जाणार देत आम्ही तर मोठे खाली कांड्रो गेला मोठे काय उधार दे रे वाला आराम. शोभे मा बहुत ही मार रहता बोलते आई लगले